तर जय श्रीराम मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मी आलतो पुसदला आपली मशीन घेऊन गॅरेजवर. तर तुम्हाला दाखवतो आपली मशीन कशी काय खोल फिटिंग चालू आहे. तर चला दाखवतो तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, आपलं कटर आहे खोल फिटिंग चालू आहे. हे बघा आपली कशी काय खोल फिटिंग चालू आहे. हे आपला मॅकॅनिकल हे बघा फोन मध्ये बीज आहे. हे आपल्या कटरचा बांबू आहे. एवढे नट बोलतो खुलाय आपली मशीन इथं लावलेली आहे पुस्तक मध्ये. मित्रांनो, कोणत्याही गाडीचे काम होते यांना पुन्हा काम करायचं असेल ते आपल्या गॅरेजचा नंबर काढून चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण.